स्वागत असा। आज मी तुमका दाखवणार आहे जिरा पावडर घरच्या घरी कशी बनवायची। कारण ती डाळीत घातली ना अख्ख्या जिरा मग त्या वरती दिसता पाणी यावर, म्हणून ते आपण पावडर करून कशी घालायची त्याच्यात फोडण्यासाठी तयार करूची ती दाखवणार आहे। चला तर मग सुरुवात करूया। ह्या असा जिरा ना याचा चाळून घ्यायचा, याचा थोडा करून चाळणी असा चाळून घ्यायचा का खाली ना सगळा चरचरीत असता ह्याच्या आतमध्ये। हे बघा असा चरचरीत असता, हे बघा म्हणून तर चाळून घ्यायचा। असा चाळून झाला ना असा चाळून, हे बघा असा तरी एवढं येतात त्याचा, हे बघा असा असं त्याचा चरचरीत येता ह्या, म्हणून चाळून घेऊन झाला काय असा निटावून घ्यायचा। जरा असा आठवडायचा काय असला तर असं पुढे जाता मग, आणि मग काय धोंडो बिंडो असलं ना तर गावतात, म्हणून ते असे सगळा साफ करायचा आणि एक कच्चाच ठेवायचा डाळी वापरूसाठी, भाजायचा नाही। आता डाळी चांगला लागतात। हे बघा आता निटावून झाला ना तर जो मिक्सर आहे ना मिक्सरचा भांडा असा सुक्या करून घ्यायचा। हे बघा साफ चांगल्या कपड्यात पुसून घ्यायचा, कारण पावडर किती पण महिने राहिली ना 2 महिने तरी काय होत नाही। सुकी पावडर बनवायची आहे। हे बघा आता चाळून झाल्यावर अशी मिक्सर मध्ये ना हे सगळं चाळून असा मिक्सर मध्ये घेऊन असा लावायची। आता ही बघा जिऱ्याची पावडर मी बनवलंय, तशी तुम्ही पण बनवून बघा आणि सगळ्या जेवणात तुम्ही वापरला तरी चालेल, वर दिसणार नाही का जिरा। आणि आजचा व्हिडिओ तुमका आवडला असा तर मालवणी फूड कॉर्नर या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेलही वाजवा। तोपर्यंत धन्यवाद।